महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अमित इब्राहिमपूरकर यांनी आज सावंतवाडीतील मनवी सेनेच्या विविध पदांवर पदाधिकाऱ्यांची निवड केली। उपतालुकाध्यक्ष समीर राऊळ, संकेत मयेकर, उपशहराध्यक्ष ओंकार कुडतरकर, युवती अध्यक्ष ललिता नाईक, शहर सचिव शुभम घावरे, तालुका सचिव रामा देवळी, माडखोल विभाग अध्यक्ष कृष्णा गावडे यांची निवड करण्यात आली। मनवी सेनेतर्फे सावंतवाडीत किल्ले स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे, तर दिवाळीनंतर सावंतवाडीत रोजगार मेळावा घेण्यात येणार आहे, असे श्री इब्राहिमपूरकर यांनी सांगितले। यावेळी मनवी सेनेचे तालुकाध्यक्ष सुधीर राऊळ, शहर अध्यक्ष आशिष सुभेदार, राजू कासकर, गीता माठेकर, विठ्ठल गावडे, संतोष भैरवकर आदी उपस्थित होते। महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जोमाने वाढते आहे आणि त्या अनुषंगाने मला तालुकाध्यक्ष सुधीर राऊळ आणि शहर अध्यक्ष आशिष सुभेदार यांनी काल मला कल्पना दिली की आपल्याला काही नियुक्त्या करायच्या आहेत। त्या अनुषंगाने सावंतवाडी तालुक्यातील आणि शहरातील काही विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बदल झालेले आहेत आणि काही नवीन नियुक्त्या आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत। मी आज या ठिकाणी समीर कृष्णा राऊळ यांची मनवीसे उपतालुकाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याची घोषणा करतो। त्याचप्रमाणे संकेत सुनील मयेकर यांची सुद्धा मनवीसे उपतालुकाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याचं जाहीर करतो। ओंकार मिलिंद कुडतरकर यांची मनवीसे उपशहराध्यक्षपदी नियुक्ती झाल्याचं मी जाहीर करतो। ललिता लक्ष्मण नाईक यांची मनवीसे युवती अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे असं जाहीर करतो। शुभम रावजी घावरे यांची मनवीसेच्या शहर सचिवपदी नियुक्ती केल्याचंही जाहीर करतो आहे। रामा सदाशिव देवळी यांची मनवीसे तालुका सचिव म्हणून नियुक्ती जाहीर करतो। त्याचप्रमाणे मनवीसेच्या माडखोल विभाग अध्यक्षपदी श्री कृष्णा विजय गावडे यांचीसुद्धा नियुक्ती झाल्याचं मी जाहीर करतो। सर्व नियुक्त पदाधिकाऱ्यांचं जिल्हा मनसे आणि जिल्हा मनवीसेतर्फे त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो। महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने सावंतवाडी तालुक्यामध्ये या दिवाळीला किल्ला स्पर्धाचं आयोजन त्या ठिकाणी होईल आणि त्याचं बक्षीस वितरण सन्मान्य श्री बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात येईल। लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे दिवाळीनंतर एक रोजगार मेळावा या ठिकाणी आम्ही घेणार आहोत, ज्या निमित्ताने सावंतवाडीमधले जे सुशिक्षित मुलं आहेत, ते विद्यार्थी आहेत, जे कॉलेजमध्ये आहेत आणि कॉलेजमधून ते आता बाहेर पडणार आहेत, तर त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून मुंबईमधून काही नामांकित कंपन्या या ठिकाणी आम्ही आणणार आहोत। त्यांना आम्ही अपॉइंटमेंट लेटर देण्याची आम्ही विनंती करणार आहोत आणि या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना भावी काळामध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आम्ही घेऊ।